आज या ठिकाणी जुन्नर तालुक्यात जुन्नर जरंगेपाटलांचं काल रात्री आगमन झालंय आणि जुन्नर तालुक्यातील तमाम मराठा समाज या ठिकाणी एकवटलेला आहे। तरुणांमध्ये खरं तर या ठिकाणी उत्साह पाहायला मिळतोय आणि नक्कीच मला वाटतं का हे काय रणशिंग जे पुकारलेलं आहे त्याला या माध्यमातून नक्कीच या ठिकाणी यश येईल। कारण जर आपण पाहिलं तर गेले जरंगेपाटलांचं उपोषण सुटल्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये मोठ्या 100-100 एकरवरील सभा आजपर्यंत कुठल्याही पक्षाच्या किंवा कुठल्याही सभा आजपर्यंत पाहायला मिळाल्या नाही, त्या मराठा समाजाच्या या ठिकाणी पाहायला मिळाल्या। अतिशय शांततेच्या पद्धतीने या ठिकाणी तरुण मराठी मोर्चामध्ये या ठिकाणी सहभागी होत आहेत आणि पाठिंबा दर्शवत आहेत। नक्कीच जरंगेपाटलांच्या या शिवजन्ममध्ये सर्व मराठा समाजाच्या वतीनं मी या ठिकाणी सर्वांचं स्वागत करतो। एक मराठा, एक मराठा, एक मराठा, एक मराठा, एक मराठा, एक मराठा। बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखटोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स शोध बातमीचा ध्यास सत्याचा। आपलं चॅनल आपली बातमी सबस्क्राइब तर कराच पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका।